आजही होते दिवाळी, फक्त घरात असतात लोक चार. कंदील लागतो जरी दारी, तरी फटाके उडतात बार. एकमेकांच्या घरी जायची कोणाचीही नाही इच्छा. एक मेसेज टाकला तरी पोचून जातात शुभेच्छा. शेजारच्याही काकू आता शिकल्या चकल्या काढायला. माझ्या आईलाही इंटरेस्ट नाही आता फराळ करायला. कुठे हरवले कुणाच ठाऊक, कुठे हरवले कुणाच ठाऊक फराळाचे ते सोहळे. आणि आता फराळातही आले आहेत रामबंधू आणि चितळे. आणि आता फराळातही आले आहेत रामबंधू आणि चितळे. शुभ दीपावली.